सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं महिंद्रा फर्स्ट चॉईस मल्टी ब्रँड कार सर्व्हिस वर्कशॉप जैतापकर ऑटोमोबाईल्स। सावंतवाडीत माझगाव इथं जाधव अभियंत्यांनी कोकणात प्रथमच वॉटर एटीएम ही अभिनव संकल्पना प्रत्यक्षात आणली आहे। मंगळवारी या वॉटर एटीएमचं लोकार्पण करण्यात आलं। या एटीएम मध्ये पैसे टाकताच पाणी मिळणार आहे। पाहूया स्पेशल रिपोर्ट। सावंतवाडीतील माझगाव इथं प्रांजल ड्रिंकिंग वॉटर कंपनीच्या वतीने वॉटर एटीएम ही अभिनव संकल्पना राबवण्यात येत आहे। मंगळवारी या वॉटर एटीएमचं लोकार्पण करण्यात आलं। माझगाव नाला परिसरात ही कोकणातील पहिली युनिक संकल्पना नागरिकांसाठी उपलब्ध करण्यात आली आहे। ही आयडिया प्रांजल ड्रिंकिंग वॉटरचे संचालक प्रणय जाधव व पत्नी सेजल जाधव यांना सुचली आहे। कोकणातील हा पहिला प्रयोग असल्याची माहिती वॉटर एटीएमचे संचालक प्रणय जाधव यांनी दिली आहे। प्रत्येक जण आपल्या आयुष्यामध्ये कुठले ना कुठे उपक्रम राबवत असतात। माझगाव येथील जाधव कुटुंबियांनी असा एक सामाजिक उपक्रम राबवला आहे। नक्की कशा प्रकारचा उपक्रम आहे, कशा पद्धतीने लोकांना या उपक्रमाचा फायदा होणार आहे जाणून घेऊया त्यांच्याच माध्यमातून। त्यांनी हा उपक्रम राबवला। आपल्यासोबत आहेत आज या उपक्रमाचे सर्व जाधव कुटुंबियातील हे प्रणय जाधव आणि त्यांचे वडील प्रकाश जाधव। काय सांगाल या उपक्रमाबद्दल? आपला सामाजिक उपक्रम आहे। लोकांच्या सेवेसाठी आपण कमी किमतीत पाण्याचा लाभ दिलेला आहे। ते पण थंडगार पाणी भेटेल। उन्हाळ्याच्या दिवसात आता पाण्याचा प्रॉब्लेम भरपूर आहे, त्यामुळे थंड पाण्याची सोय आम्ही इथे करून दिलेली आहे। त्यात तुम्हाला 1 रुपयामध्ये 200 ml, 2 रुपयामध्ये 1 लिटर, 5 रुपयामध्ये 3 लिटर आणि 10 रुपयामध्ये 6 लिटर पाणी भेटेल। आणि ते टोटल पाणी फिल्टर असेल RO प्लस UV एकंदरीत हा जो प्रकल्प किंवा हा जो तुझा उपक्रम आहे हा जिल्ह्यामध्ये पहिलाच आहे। काय सांगशील या उपक्रमाबद्दल? आम्ही आता कोल्हापूरला पहिला प्रकल्प बघितला, त्याच्यानंतर आम्ही इथे संकल्पना केली की इथे सावंतवाडीमध्ये आधी कुठेतरी चालू करायचा। त्या ह्याच्यावर आम्ही आता माझगाव इथे चालू केलेला आहे। त्यात आता सांगायचं म्हणजे हा सामाजिक उपक्रम आहे। त्यात तुम्हाला टोटल फिल्टर पाणी प्लस कमी किमतीत मिळेल। तुम्हाला आरोग्याच्या दृष्टीने तुम्हाला चांगले राहील पाणी। हे वॉटर एटीएम 1, 2, 5 आणि 10 रुपयात 200 ml, 1 लिटर, 3 लिटर, 6 लिटर पाणी ग्राहकांना देणार आहे। त्यामुळे वाढत्या उकाड्यात हैराण झालेल्या सर्वसामान्य नागरिकांना हे वॉटर एटीएम चांगलंच फायद्याचं ठरणार आहे। एटीएम मध्ये पैसे टाकताच गरजेपुरतं पाणी उपलब्ध होणार आहे। त्यामुळं आता 1 लिटरची बाटली बाळगण्याची गरज नाही, असं जाधव यांच्याकडून सांगण्यात आलंय। खरं म्हणजे माझगावचंच नाही तर इथे हे सगळं म्हणजे माझगाव हा सावंतवाडीचा केंद्रबिंदू होण्याचा प्रयत्न करत आहे। कारण उद्यमनगर आहे, इथे आजूबाजूला इंडस्ट्री एरिया आहेत, बाकी लोक इथून फिरतात। गाव विखुरलेले गाव आहेत, मळगाव, माझगाव, ओटवणा, चराटा, विलवडा आणि पाण्याची ती टंचाई भरपूर आहे। खरं म्हणजे जाधव कुटुंबियांनी गेले 1 वर्षापूर्वीपासून लोकांना शुद्ध पाणी देण्याचा प्रयत्न केला। त्यांनी खरंतर आव्हानं स्वीकारली। खरं म्हणजे त्यांचं गाव कोल्हापूर होते आणि कोल्हापुरातून इथे येऊन त्यांनी एक आपला नवीन उद्योग आणि ह्या लोकांना सुविधा देण्याचा। त्याच्यामुळे मी माझगावचा एक रहिवासी आणि आमचे सरपंच दिनेश सावंत हे त्यांचं आधी मुळात स्वागत करतोय। कारण असं कमी किमतीत ह्या लोकांना इथे पाणी शुद्ध मिळत नव्हतं। खरं म्हणजे आमच्याकडे पाणी टंचाई भरपूर आहे। आता आमच्या सरपंचाच्या माध्यमात सरपंच पाण्यासाठी वेगवेगळे उपक्रम इथे राबवण्याचा प्रयत्न करतात, पण तसं तेवढा आम्हाला रिस्पॉन्स मिळत नाही पाण्याकडे। आणि आता खरं म्हणजे सावंत कुटुंबात तुम्ही पर्यंत जाधव कुटुंबांचं अशासाठी अभिनंदन करतोय की इथे आपल्या जिल्ह्यात हा प्लांट एक आणून लोकांना मुबलक आणि स्वच्छ पाणी देण्याचा जो प्रयत्न चालू आहे त्यासाठी मी त्यांना धन्यवाद देतो। खरं म्हणजे त्यांचा जो धाडसी उपक्रम आहे त्याबाबत मी मनापासून त्यांना शुभेच्छा देतो। कारण असा उपक्रम इथे न होता, कारण एटीएमच्या माध्यमातून 1 रुपयासाठी 300 ml पाणी मिळतं आहे, 2 रुपयासाठी आणि 5 रुपयासाठी 3 लिटर मिळते आणि 10 रुपयासाठी 6 लिटर मिळतं आहे। म्हणजे 10 रुपये दिले किंवा 20 रुपये जर दिले तरी 2 कुटुंब आपलं चांगल्या पद्धतीत चांगलं पाणी आपल्या घरात वापरू शकतील। असं एक जो त्यांचा उपक्रम आहे त्याबाबत त्यांना शुभेच्छा देतो।